हरिओम श्री राम अंबद्या, मी साक्षी विरा कतकर्णी, गडिंगज उपासना केंद्र. तर मी इंजिनिअरिंग करत होते आणि 2020 मी इंजिनिअरिंगमधून पास आउट होणार होते. तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की 2020 मार्चमध्ये लॉकडाऊन लागला गेला होता. पण त्याच्या आधीच आमचे टाइमटेबल्स वगैरे आले होते एक्झामचे, इंजिनिअरिंगचे लास्ट सेमिस्टरचे. आमचे एक्झाम्स एप्रिलमध्ये होते, पण लॉकडाऊन लागल्यामुळे आम्ही घरी आलो होतो. तेव्हा कुणालाच काही असं जास्त माहिती नव्हतं, सगळेजण कन्फ्युजनमध्ये होते. आम्हाला असं वाटत होतं की हे फक्त 15 दिवसांचेच कालावधी आहे, नंतर सगळं बॅक टू रुटीन होईल, आमचे एक्झाम्स वगैरे होतील. पण लॉकडाऊन वाढतच गेलं आणि आम्ही घरीच होतो, तर आमच्या एक्झाम्सचा पण प्रश्न होता. बापू माझ्या स्वप्नात आले होते आणि बापू माझे एक्झाम्स घेत होते. तर मला काय ते म्हणजे स्वप्न असं म्हणजे सहज वाटलं इतकं काय. आम्ही घरी पण सांगितलं की बापू माझ्या स्वप्नात आले होते आणि एक्झाम्स घेत होते, पण असं म्हणजे एवढं असं काय म्हणजे असं हे झालं नाही आम्हाला. तर एक्झाम्स अजून कुठं काय विषयच नव्हता, पण थोड्याच दिवसांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून अनाऊन्समेंट झालं की एक्झाम्स कॅन्सल होणार आहेत. तर मला काही म्हणजे कळालंच नाही की बापू तर सांगतायत स्वप्नामध्ये की एक्झाम्स होणार आहेत, पण न्यूजमध्ये आले की एक्झाम्स नाही होणार आहेत. पण तरी पण असं वाटत होतं की माझे एक्झाम्स होणार. त्याच्यानंतर सारखं गव्हर्नमेंटचे डिसिजन्स चेंज होत होते. एकदा एक्झाम होणार म्हणत होते, एकदा एक्झाम्स नाही होणार म्हणत होते. माझे सगळे फ्रेंड्स जेव्हा एक्झाम नाही होणार म्हणत होते तेव्हा ते खूप म्हणजे रिलॅक्स होते. पण काय माहीत का, माझ्या मनामध्ये असं म्हणजे बापू एकदा स्वप्नामध्ये एक्झाम्स घेत होते ना, तर बॅक ऑफ द माइंड कुठंतरी होतं की नाही एक्झाम्स नक्की होणार. आणि माझे एक्झाम्स जे एप्रिलमध्ये शेड्युल्ड होते हो नाही असं सारखं फ्रिक्वेंट चेंज होऊन पण डिसिजनमध्ये फायनली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये माझे एक्झाम्स झालेच. हरिओम श्रीराम अंबज्ञ, नाथ संवित, नाथ संवित, नाथ संवित.